नमस्कार. सुवर्णाज कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून बनवलेले अतिशय रुचकर, चविष्ट व रसरशीत असे मोदक बनवणार आहोत, तेही अगदी झटपट. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी सुकं खोबरं आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर. आणि आता इथे मी गॅसवर एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हा जो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो व गूळ हे सर्व टाकायचं आहे. हा मी सर्व खोबऱ्याचा किस व गूळ काढलेला आहे. आता मी याला छान परतून घेणार आहे. 1 ते 2 मिनिटे आपला गूळ चांगला मेल्ट झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करत परतून घ्यायचं आहे. यामुळे खोबरं थोडंसं भाजल्यामुळे छान मोदक आपले खमंग व रुचकर लागतात व तसेच गूळही छान मेल्ट होतो. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. हे बघा, एकसारखं परतत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. इथे मी वेलदोड्याची पूड टाकते 1 चमचा, नाहीतर आपला गूळ असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं परतत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. गूळ खाली लागू शकतो, आपलं सारण करपू शकतं, त्यामुळे हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपलं आता सारण जवळजवळ तयार आहे. मी गॅस बंद करते व हे एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड होऊ दे तोपर्यंत मी इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आपल्या मोदकासाठी. आणि इथे मी चपातीला आपण जे नेहमी कणिक मळतो तशीच मळून घेतलेली आहे. त्याचा एक आता मोठा गोळा घेतलेला आहे मी, चपाती करतो ना आपण त्याप्रमाणे, व ही आता मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि एका डब्याच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने मी याच्या छोट्या छोट्या पुऱ्या काढून घेणार आहे आणि त्याचे मोदक बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे गोळे घेऊन, हे बघा मी हा डबा घेतलेला आहे, या पद्धतीने मी आता हे सर्व काढून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे गोळे करून छोट्या पुऱ्या बनवून तसेही मोदक बनवू शकता, पण ही कृती फास्ट होते, यामुळे मी या प्रकारे बनवते. या मी अशा पुऱ्या काढून घेते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला अशा या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. हे मी काढून घेतलेले आहेत. आणि इथे मी एक चाळण घेतलेली आहे, त्याला तेलाचा हात लावून घेते. आणि आता ही चाळण तयार आहे आपली. आता हे जे सारण आहे त्याला चांगलं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि हे छोट्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. या पद्धतीने आणि या प्रकारे असे मोदकाचा आकार द्यायचा आहे. हे बघा, त्याला बारीक बारीक अशा चुन्या पाडायच्या आहेत मोदकाला आणि वरून एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला हा मोदक छान असा तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा. परत एक मी दाखवते. या प्रकारे चुन्या करून घ्यायच्या आहेत आणि एकसारखं गोळा करून आपला हा मोदक तयार आहे. असे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. आता हे मी आपण तेल लावून जी चाळण घेतलेली आहे त्यामध्ये ठेवायचे आहेत. हे 2 माझ्या छोट्या मुलीने बनवलेले आहेत. आता मी हे सर्व मोदक या चाळणीमध्ये घालते आणि हे आता आपण जे पाणी गरम करत ठेवलेलं आहे पातेलं त्याच्यावर मी ठेवलेलं आहे. गॅस मी मोठा ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटे मोदक चांगले वाफवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटानंतर मी
झाकण उघडलेलं आहे. छान आपले असे टमटमीत मोदक फुगलेले आहेत. एक बाजू झाल्यासारखी दिसते. हे बघा, खूप छान आपले मोदक आता तयार झालेले दिसतात. पण दुसऱ्या बाजूलाही आपल्याला छान थोडंसं उकडून घ्यायचं आहे. त्यामुळे मी थोडंसं मोदक पलटी करून घेते. हे बघा, या पद्धतीने थोडेसे चमच्याच्या साहाय्याने मोदक उलटे करून घ्यायचे आहेत. आणि परत एकदा 1 ते 2 मिनिटे याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेऊयात आपण. 1 ते 2 मिनिटांनंतर मी झाकण उघडलेलं आहे. हे बघा, आपले मोदक आता छान तयार आहेत. हे पहा, खूप छान आपले असे हे मोदक तयार आहेत. आता हे सर्व मी काढून घेते. मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी असे नक्की करून द्या. खूप छान मोदक लागतात. हे अतिशय रुचकर टेस्टी लागतात आणि अतिशय पौष्टिक आहे. ते गव्हाच्या पिठापासून आपण बनवलेले आहेत. त्यामुळं लहान मुलांसाठी हे अतिशय उत्तम आहे. नक्की करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान आपले मोदक आता तयार आहेत. हे बघा, खूप सॉफ्ट आहेत. खूप छान टम्म फुगलेले आहेत. हे बघा, मी दाबून दाखवते किती सॉफ्ट बनलेले आहेत. अतिशय मऊ आहेत. नक्की करून पहा. धन्यवाद.